जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरचे क्रिएशन मराठी आणखीन एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण व्हायरल फोटो गॅलरी लिरिक स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शिकी प्रीसेटिंग दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही इथं दुसरा तुम्हाला जो सॉन्ग ठेवायचा असेल तो सॉन्ग पण तुम्ही तिथं ठेवू शकता। आणि तुम्हाला सॉन्गच्या जे काय तुमचे लिरिक असेल, म्हणजे तुमचे सॉन्गचे जे काय ते लिरिक असेल त्याप्रमाणे तुम्हाला तिथे बिटमार्क करून घ्यायचे आहेत, किंवा तुम्ही हा सॉन्ग पण तिथं ठेवू शकता। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वात आधी इथे एक आपण जे फोटो फ्रेम दिलेले आहे तो तिथे आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। तिथे ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला काही 5 ते 6 फोटो आपल्याला इथं स्क्वेअर साईजमध्ये आपल्याला क्रॉप करून घ्यायचे आहेत। तर आपल्याला मी आधीच करून घेतलेले आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला तिथे एक फोटो घेऊन घ्यायचा आहे। फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला फोटो अशा पद्धतीने लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि फोटो आपल्याला इथं घेऊन यायचा आहे। त्यानंतर आपल्याला रोटेटच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तिथं फोटो रोटेट करून घ्यायचा आहे। आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला व्यवस्थित असा फोटो तिथे ॲड करून घ्यायचा आहे। थोडा आपल्याला व्यवस्थित तिथं फिटमध्ये बसेल अशा प्रकारे तिथं फोटो तिथं आपल्याला लावून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने फोटो तिथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे। डुप्लिकेट लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, त्या वरच्या फोटोवरती टच करायचं आहे। अशा पद्धतीने आपल्याला इथं घेऊन यायचं आहे। इथे घेऊन आल्यानंतर रोटेटच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित रोटेट करून घ्यायचं आहे। आणि आपल्याला 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने फोटो तिथं लावून घ्यायचा आहे। लावून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत त्या फोटोवरती टच करायचं आहे, कलर आणि फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला फोटो तिथं दुसरा जो काय आपला फोटो असेल तो फोटो आपल्याला तिथं चेंज करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपल्याला तिथं 6 फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावांनो, आपले सर्व फोटो तिथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला सॉन्गच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला तिथं ते 6 फोटोवरती लॉंग प्रेस करून अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने 6 फोटो आपल्याला लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आपले जे आपण फ्रेमची जे PNG आहे ते आपल्याला त्याच्यावरती लॉंग प्रेस करून अशी वरती सरकवून घ्यायची आहे। वरती सरकवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं टेक्स्ट लिहून घ्यायचे आहेत। जे काय आपले सॉन्गचे जे टेक्स्ट असतील ते आपल्याला इथं लिहून घ्यायचे आहेत। तर पहिले आपल्याला गुगलवरून ते एका ठिकाणी नोटमध्ये कॉपी करून घ्यायचे आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इथं टेक्स्टमध्ये जायचं आहे। टेक्स्टमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं पहिले नोटमध्ये जायचं आहे। नोटमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपण इथं सॉन्गचे लिरिक इथं लिहून ठेवलेले आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, पहिले जे काही सॉन्ग असतील आपले तेवढे टेक्स्ट आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला परत अलर्ट मोशन ॲपमध्ये वापस यायचं आहे। वापस आल्यानंतर परत आपल्याला तिथं ते पेस्ट करून द्यायचे आहेत। पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला फॉन्टमध्ये जायचं आहे, फॉन्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि कलरमध्ये जाऊन आपल्याला तिथं ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ओके करून घ्यायचं आहे। ओके करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला
लहान करून घ्यायचे आहेत आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला इथं ते अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथं अशा पद्धतीने रोटेट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला ते इथं सेट करून घ्यायचे आहेत. थोडे मोठे करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला तिथं सेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला ते आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या टेक्स्टला एक इफेक्ट द्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. आपला शिकबिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्या टेक्स्टमध्ये 1 नंबरच्या टेक्स्टवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्या टेक्स्टवरती जाऊन आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या टेक्स्टवरती टच करायचं आहे आणि आपल्याला डुप्लिकेट टेक्स्ट करून घ्यायचं आहे. डुप्लिकेट टेक्स्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, वरच्या टेक्स्टवरती आपल्याला टच करायचं आहे. मग ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा पद्धतीने आपल्याला तिथं कुठं पण तुम्हाला ज्या फोटोवरती ठेवायचे असेल त्या फोटोवरती तुम्ही तिथं ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला रोटेटमध्ये जाऊन व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला ते रोटेट करून घ्यायचे आहेत. रोटेट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या नोटमध्ये आपल्याला वापस जायचं आहे आणि तिथून आपले 2 नंबरचे जे काही टेक्स्ट असतील ते आपल्याला तिथून कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला परत अलर्ट मोशन ॲपमध्ये वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या टेक्स्टवरती आपल्याला टच करायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. हे टेक्स्ट आपल्याला तिथं कट करून घ्यायचे आहेत. कट करून घेतल्यानंतर आपल्याला तिथं आपण जे कॉपी केलेले टेक्स्ट तिथं पेस्ट करून द्यायचे आहेत. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, थोडेसे आपल्याला लहान करून घ्यायचे आहे आणि आपल्याला अशाच पद्धतीने सर्व टेक्स्ट इथं लिहून घ्यायचे आहेत. आपल्याला फक्त डुप्लिकेट करत जायचं आहे आणि आपल्याला तिथून कॉपी करून इथं पेस्ट करत आणि आपल्या जे फोटोवरती आपल्याला ठेवायचे असतील त्या फोटोवरती आपल्याला ठेवत जायचं आहे. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व टेक्स्ट तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर पण आपले टेक्स्ट इथं सर्व ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं साई टेक्स्टवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. 1 2 लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याचा एक वरती तुम्हाला 3 ऑप्शन दिसणार. त्याच्या पहिल्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला एक ग्रुप तयार करून घ्यायचा आहे. ग्रुप तयार करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आपले फोटो इथं ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो घेतल्यानंतर आपली फ्रेम पण तिथे ॲड करायची आणि आपला ग्रुप पण तिथं ॲड करून परत त्याचा एक ग्रुप आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. ग्रुप तयार करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्या ग्रुपला एक इफेक्ट द्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि आपल्या शिकबिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला 2 नंबरच्या लेअरवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपलं बनवतो तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आपला इफेक्ट अशा पद्धतीने तिथं दिसणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्याचा परत त्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये काय करायचं आहे, आपल्याला तिथे एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या समोरच्या बीटपर्यंत द्यायचा आहे. परत एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. प्रत्येक बीटला आपल्याला एक प्लसचा टॅप तिथं देऊन द्यायचा आहे. प्रत्येक बीटला आपल्याला तिथे एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. त्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं झूमच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. तिसऱ्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि परत आपल्याला तिथं प्लसचे टॅप करत जायचं आहे. प्रत्येक बीटपर्यंत आपल्याला तिथं प्लसचा टॅप करत जायचं आहे. अशा पद्धतीने त्याला प्लसचा टॅप करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. आपल्याला इथं या समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. 4.13 सेकंदापर्यंत त्या बीटपर्यंत आपल्याला यायचं आहे. त्या बीटपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला फ्रेम तिथं खाली सरकवून घ्यायची आहे. इथपर्यंत सरकवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला झूमच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे तिसऱ्या आणि आपल्याला अशा पद्धतीने तिथं झूम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तिथं आपल्याला झूम करून घ्यायचं आहे. झूम करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि जिथं तुम्हाला फोटो ठेवायचा असेल तिथे यायचं आहे आणि आपल्याला फोटो तिथं ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं बीटच्या समोर यायचं आहे इथपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला क्यूमध्ये जायचं आहे. क्यूमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला तिथे एक क्यू तयार करून घ्यायचा आहे. क्यू तयार करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं खाली तुम्हाला 3 डॉट दिसणार आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं कॉपी क्यू करून घ्यायचं आहे. कॉपी क्यू करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि आपल्या आता 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये आपल्याला झूमच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला क्यूमध्ये जायचं आहे आणि परत तिथं आपल्याला तो पेस्ट क्यू करून द्यायचा आहे. पेस्ट क्यू करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आता आपल्या समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन परत आपला आता 2 नंबरचा जो काही लिरिक असेल त्या लिरिकपर्यंत आपल्याला तिथं
अशा पद्धतीने सरकवून घ्यायचं आहे. सरकवून घेतल्यानंतर आपल्याला परत झूमच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. झूमच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला अशा पद्धतीने तिथं झूम करून घ्यायचं आहे. झूम करून घेतल्यानंतर परत 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला जिथं फोटो असा ठेवायचा असेल अशा पद्धतीने तिथं तुम्हाला तो फोटो ठेवून द्यायचा आहे. फोटो ठेवून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं थोडंसं समोर इथपर्यंत यायचं आहे. इथपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं क्यूच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं पेस्ट क्यू करून आपण कॉपी केलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने तिथं क्यू तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बिटपर्यंत आपल्याला तो क्यू तयार तिथं करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा कॉपी क्यू करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि आपल्या झूमच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. झूमच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर परत क्यूमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं पेस्ट क्यू करून द्यायचा आहे. तर आपल्याला प्रत्येक बिटपर्यंत आपल्याला तो क्यू तिथं पेस्ट करत जायचा आहे आणि तुम्हाला जिथं तुमचं लेअरिकर असेल तिथं तुम्हाला तो लेअरी घेऊन घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला तिथं झूम करून घ्यायचं आहे आणि ओढून घ्यायचं आहे. तर मी व्हिडिओ त्याला स्किप करतो आणि सर्व फोटोला तिथं घेऊन घेतो. तर बांधणं आपले सर्व फोटो तिथं झूम इन आणि आउट करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर प्लसवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला एक तिथे शेप इमेज घ्यायचा आहे. आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर कलरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथे ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो शेप इमेज वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे कॉपी बॅकग्राऊंड हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. कॉपी बॅकग्राऊंड हा इफेक्ट आपल्याला ते सर्च करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं काही करायची गरज नाही आहे. त्यानंतर आपल्याला परत त्याच्यावरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं सिम्पल टारफिल्ड हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. इफेक्ट सर्च केल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. टच केल्यानंतर इथं इथं प्लसचा टॅप द्यायचा आहे स्टार्टिंगला. त्यानंतर आपल्याला त्याच्या शेवटपर्यंत जायचं आहे, परत एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि आपल्याला त्याचं पोझिशन इथं 350 करून घ्यायचं आहे. 350 तिथं करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपला इथं व्हिडिओ पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये इथं शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला एरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.